मोगाच्या भावा भयणीनो, हांवें पळयल्लें आसा की जे डॉन बॉस्को पुणे जे स्कूल्स आसात थंयसर आमची लोकां ना भीक मागतात. भीक ॲडमिशनसाठी भीक मागून पण तुमकां ना ॲडमिशन मिळत ना आणि डोनेशन मागतात आणि त्यांचेर पैसे नसतात आणि कितकी भीक मागले तरी तुमकां ॲडमिशन मिळत ना. डॉन बॉस्को स्कूल, आता बाकीच्या हेसर पण सेंट जेव्स स्कूलमध्ये पण आमची लोक भीक मागतात, ॲडमिशन दियात ॲडमिशन दियात. ते फादर म्हणता मिसाक येताय, चर्चचे कोऑर्डिनेशन करत ना, तुम्ही चर्चमध्ये हेल्प करत ना, हे करा, बॅप्टिझम सर्टिफिकेट काय हे आहे ते असे सगळे नियम लावतात. कळले? म्हणून तुमकां सांगता आता की आमच्या आणि आता आता तर रोजरी स्कूल इंग्लिश मिडियम स्कूल आजरा थंयसर तर डोनेशन 15,000 रुपये हे तर डोनेशन दिले तर ॲडमिशन. अरे तुमकां एकच सांगता, तुम्ही तुमच्या भुरग्यांक की मराठी मिडियम स्कुलात धाडायचे आणि जी झेडपीचो स्कूल आसा, झेडपीचे जो प्रिंसिपल आसा झेडपी स्कूलचो त्याच्या पांया पडायची आणि तुमच्या भुरग्यांक जी स्कॉलरशिपची एग्जाम आसा, 4थीत आसता, 6वीत आसता किंवा 8वीत आसता, जी ती सगळी एग्जाम दिवंक सांगायचे भुरग्यांक. जरी पास होऊन दे नापास होऊन दे, कमीत कमी ताका ती सवय लागता की कॉम्पिटेटिव्ह एग्जामची सवय लागता. पास जाऊन दी तुमचो भुरगो जर ढ जरी असलो तरी फेल जरी झालो त्या स्पर्धेत कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये तरी चलता, पण ती सवय लावायची. आणि जर तुमची झेडपीची स्कूल जर लांब असतात तर थंयसर वचून रावायचे. खंय स्कुला लागीं रूम करून रावायचे. मिस पास काय मिसा पासाक खंय वचायचे ना. तुमकां सांगता अजिबात वचायचे ना मिसा पासाक. वर्षातून एकदा मिसाक वचायचे, ते आपले गुड फ्रायडे इस्टर त्यांना वचायचे. खंय वचायचे ना, आपल्या भुरग्याचे बरे करायचे आणि त्यांच्या पाया पडायची. झेडपीची प्रिन्सिपल आसा त्याच्या पाया पडायचे. तो तुमच्या भुरग्याक बरो ऑफिसर बनयतलो. कळले? आणि कॉम्पिटेटिव्ह तुमच्या भुरग्यांक कॉम्पिटेटिव्ह बनवात. आणि तुमकां इंग्लीश मिडियम कित्याक नाका म्हणटा? इंग्लीश मिडियम म्हणजे कितें? हे व्हडल्या मनशांची कामां, बिझनसमॅन. जर तुमचे कडेन पैसो आसा, समजा तुमचे कडेन पैसो आसात, भविष्यात 20 लाख 25 लाख घालूक तुमच्या भुरग्यांक वयर म्हणजे एज्युकेशनसाठी, तर तुम्ही फादरच्या बिशपच्या सगळ्या पाया पडा, मागीर ॲडमिशन दिया, ते चलता. पण तुमचे पैसे नात ना तर त्यांच्यात तुम्ही ॲडमिशन घेऊच नका हांव म्हणटा. मराठी मिडियम इज बेस्ट. आणि तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करून घ्यात. आणि जवाहर स्कूल आसा थंयसर पण तुमचे जवाहर स्कूल म्हणून आसा, जे आपले हे जे गव्हर्मेंटचे सेंट्रल गव्हर्मेंटचे स्कूल आसा त्याची एक्झाम द्या. त्याच्या एक्झाम दिले तर सगळं फ्रीच आसा तुमकां. एज्युकेशन 12th अप टू 12th फ्री आसा. म्हणजेच की तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम दिवची पडटली तुमकां. आणि हे मिस पास आहे ना ह्याच्यात रावायचे ना. आपल्या भुरग्यांक शिकयात तुम्ही स्वतः बिझनेस करात. आमची लोक बिझनेस पण करत नात. हे लजून टायकोटवाली आम्ही टायकोट आसा आम्ही काय ती अजून सवय लागलेली आसा. टायकोट व्हडली मनशां आम्ही, व्हडल्या जातीची. रोमन कॅथलीक म्हणजे व्हडली लोकां काय ना. रोमन कॅथलीक काय ना, हे सगळे काय ना खालच्या लेवलची कामां करतात सगळे आता. काय अजून एक पण तुमच्यातलो एक पण कोण नेतो ना, एक पण बिझनेसमॅन धड ना, कांयच ना. आणि बाकी गुजराती लोक असं येऊन त्यांचे पळय कितके आसा, एकमेकाक वयर काडटात ती. आणि आमची लोकां एक जर वयर वचत असलो ताका खाली वाडटात. कळ्ळें? हे समजून घ्या तुम्ही. ओके, व्हिडिओ व्हडलो जाता. भुरग्यांक तुमच्या मराठी मिडियम शिकोवची. तुम्ही जर तुम्ही हे शिकले इंग्लिश मिडियम शिकले, तुम्ही बाद जातले. तुम्ही बाद करतल्यात, तुमचे कडेन पैसे नसतले, तो चेडो बाद जातलो. आतांच सांगता.